मोपा विमानतळ सुरू झालं तरी दाबोळीवरची सेवा सुरूच राहील असं राजकीय नेते घसा खरवडून सांगत होते। मात्र हा फोलपणा मोपा विमानतळ अधिकृतरित्या सुरू होण्यापूर्वीच उघड होऊ लागलाय। मोपा विमानतळ 5 जानेवारीपासून अधिकृतरित्या सुरू होत आहे। या पार्श्वभूमीवर काही विमान कंपन्यांनी दाबोळी विमानतळावरील उड्डाणं रद्द करण्यास सुरुवात केली असून त्यांनी दाबोळीऐवजी मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्राधान्य देणं सुरू केलंय। यामुळे दक्षिण गोव्यातले प्रवासी गोत्यात आले आहेत। याविषयी विमान तिकिटांचे बुकिंग करणाऱ्या काही एजंटशी संपर्क साधला असता आमच्या काही ग्राहकांना त्यांची पूर्वीची बुकिंग रद्द केली असून तुमचे पैसे परत घ्या अशा आशयाचे संदेश येऊ लागले आहेत। मात्र हीच विमानं आता त्याच वेळापत्रकानुसार मोपा विमानतळावरून सुटणार असल्याचं त्यांनी सांगितलंय। दोन्ही विमानतळांवर कर्मचारी नेमणं विमान कंपन्यांना परवडण्यासारखं नसल्यानं बहुतेक विमान कंपन्या दोन्हीपैकी कुठल्यातरी एकाच विमानतळाला प्राधान्य देतील असे संकेत सध्या मिळत आहेत। दक्षिण गोव्यातील एका प्रवाशानं आपले दाबोळीवरचे बुकिंग रद्द झाल्याचा विमान कंपनीचा संदेश आल्याची माहिती दिली आहे। तिकीट बुक केलेले विमान त्या दिवशी सुटणार नसल्यानं तुमचे पैसे परत घेऊन जावेत असे या संदेशात म्हटलंय। या प्रवाशाने जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात गोवा, मुंबई आणि डेहराडून या हवाई मार्गावरील 2 तिकिटे बुक केली होती। संदेश मिळाल्यानंतर या प्रवाशाने अधिक चौकशी केली असता या विमान कंपनीनं त्याच दिवशी आणि त्याच वेळी हे विमान मोपाहून सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळाली आहे। इतर प्रवाशांनाही असाच अनुभव असल्याचं त्यांनी सांगितलंय। मडगाव इथल्या विमान तिकीट बुकिंग एजंट एराज मुल्ला यांना याविषयी विचारले असता काही जणांना असा संदेश आला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे। या सर्व प्रवाशांवर आता नव्यानं तिकीट बुक करण्याची वेळ आली आहे। यामध्ये इंडिगो, गो फर्स्टची दाबोळीवरची उड्डाणं 1 जानेवारीपासून बंद आहेत। तसंच पैसे परत नेण्यासाठी विमान कंपन्याकडून प्रवाशांना मेसेज मिळत आहेत। आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाबोळीवरून रद्द झालेली विमानं मोपावरून सुटणार आहेत। मोपा विमानतळ सुरू होणार हे जाहीर झाल्यावर बुकिंग पद्धतीत काही बदल झाला का असे एजंटना विचारले असता आता तिकीट बुकिंगसाठी प्रवाशांना 2 पर्याय उपलब्ध झाल्याने उत्तर गोव्यातील प्रवाशांनी दाबोळीकडे पूर्णतः पाठ फिरवली असून त्यांनी मोपावरच तिकीट बुकिंग करणं सुरू केलंय। त्यामुळे दाबोळीवरची उलाढाल बऱ्याच प्रमाणात कमी झाली आहे।